दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप पोलीस ठाणे मानांकनात पहिल्या 5 मध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडून प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला आहे। हे श्रेय मंद्रुप पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक अंमलदार यांचे नितीन थेटे, महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र मनोज लोहिया यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील वार्षिक तपासणी केली आहे। यामध्ये जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे विविध कार्यालयातील निकष लावून तपासणी केली। यामध्ये सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील 1 उपविभाग 5 पोलीस ठाणे यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं असून गेल्या वर्षभरात मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीनं दिलेल्या अतुलनीय कामगिरीबद्दल मंद्रुप पोलीस ठाणे यांचा 4था क्रमांक आहे। विशेष म्हणजे महानिरीक्षक यांनी घेतलेल्या गुन्हे आढावा बैठकीमध्ये मंद्रुप पोलीस स्टेशनचे प्रभारी नितीन थेटे यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं। यावेळी सोलापूर जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे तसेच सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील 25 पोलीस ठाण्याचे प्रभारी उपस्थित होते। मंद्रुप पोलीस ठाण्याला मिळालेल्या मानांकनाबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन थेटे यांची भेट घेतली असता त्यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यातील अधिकारी, अंमलदार यांचे श्रेय असून त्यांनी मागील काळात प्रचंड मेहनत घेतल्याचं सांगून सर्व अंमलदार यांचं कौतुक केलं। प्रतिनिधी शिवराज मुगळे, न्यूज टुडे 24, सोलापूर। राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी।